नमस्कार, गुड मॉर्निंग. मी विनोद राठोड, संचालक सह्याद्री इन्स्टिट्यूट नाशिक, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था. मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी आपल्या यूट्यूब चॅनलचा म्हणजे मोफत लेक्चरचा लाभ घेत आहे. तुम्हीही याचा लाभ घ्या. नक्कीच आगामी काळामध्ये ज्या काही परीक्षा आहेत, तलाठी भरती असेल, पोलीस भरती आहे, MPSC आहे, अनेक परीक्षांना तुम्हाला याचा फायदा होईल. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या आपण याच्यावरती जे प्रश्न आहे त्यांचे विश्लेषण घेत असतो आणि महत्त्वाचे महत्त्वाचे लेक्चरच्यावरती बनवत असतो. तसेच आपल्या इथे नाशिकमध्ये आपलं इन्स्टिट्यूट आहे. नाशिकमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीचे लेक्चर्स आपले इथे हे चालू असतात. अनेक प्रकारच्या टेस्ट आहे, नोट्स आहे, यांचाही तुम्ही लाभ घेऊ शकता. ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी संपर्क लगेच करायचा आहे. संपर्क क्रमांक हा दिलेला आहे, खाली पट्टी आहे, त्याच्यामध्ये संपर्क क्रमांक तुम्हाला मिळेल. मित्रांनो, बघा, पुढच्या महिन्यामध्ये पोलीस भरतीही येणार आहे. त्याच्यासाठी आपण वर्ग सुरू केलेले आहे. पोलीस भरती आल्यानंतर तुम्ही जॉईन केल्यानंतर काही म्हणजे तुमचं थोडंफार नुकसान हे होऊ शकतं, परंतु आत्ता जे आहे ते एकदम योग्य वेळ आहे. याचा लाभ घ्या. नक्कीच आगामी काळामध्ये पोलीस भरतीमध्ये तुमचं पोलीस होण्याचं स्वप्न हे पूर्ण होईल. बघा मित्रांनो, आज आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करायची आहे. सगळ्यांना एक परिचित विषय आहे. भले भले जे नेते आहे, जे सेलिब्रिटी लोक आहे, त्यांना घाम फोडणारी एक संस्था आहे. दिस इज कॉल्ड एज ईडी, एन्फोर्समेंट डायरेक्टरेट. त्याबद्दल आपल्याला आज माहिती घ्यायची आहे. ईडी म्हणजे नेमकी आहे तरी काय? ईडी कोणत्या कोणत्या गुन्ह्यांवरती कारवाई करत असते? त्याच्यानंतर ईडीचे संचालक कोण आहेत? नंतर ईडीची काम करण्याची नेमकी पद्धत कशी असते? ईडीवरती नियंत्रण कुणाचं असतं? आणि जे काही बारीक सारीक मुद्दे आहेत त्यांच्यावरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ईडीबद्दल कोणताही प्रश्न आगामी परीक्षेत आला तर चुकणार नाही आणि हमखास प्रश्न येईल. प्रचंड चर्चेतील मुद्दा आहे आणि चालू घडामोडी प्रश्न येईल म्हणजे येईलच. म्हणून सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. कमेंट आल्यानंतर मला कळतं की नेमका काय म्हणजे व्हिडिओ चांगला आहे की नाही, तुम्हाला आवडला की नाही. आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला समजा एखादी व्हिडिओची रिक्वायरमेंट असेल तर तसंही मला कळवा, त्या पद्धतीने व्हिडिओ बनवले जातील. चालेल, तर आपण आता आपल्या मुद्द्याकडे वळूया. बघा मित्रांनो, ईडी, फक्त ईडी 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 माहिती असतं आपल्याला. एन्फोर्समेंट डायरेक्टरेट हे काय आहे? ईडी मग कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतं? मिनिस्टर ऑफ फायनान्स, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. बघा, केबीसी मध्ये याच्यावरती प्रश्न सुद्धा येऊन गेलेला आहे. केबीसी वरती चालू घडामोडीचा प्रश्न याच्यावरती येऊन गेला. म्हणजे भल्या भले जे मोठे मोठे नेते आहे, सेलिब्रिटी आहे, त्यांना घाम फोडणारी संस्था आहे ईडी. तर बघूया आपण नेमकं आता महत्वाची महत्वाची माहिती घेऊ ईडी बद्दल. महाराष्ट्र सध्या ईडीच्या कारवाईंनी ऍक्शन ऑफ ईडी जोर पकडलेला आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये भरपूर जोर पकडलेला आहे ईडीने. वेगवेगळी कारवाई महाराष्ट्रामध्ये चालू आहे. ते कोणते कोणते नेते वगैरे आहे, सेलिब्रिटी लोक आहे, सगळं तुम्हाला माहिती आहे. ईडी म्हणजे अंमलबजावणी संचालनालय, अंमलबजावणी संचालनालय मराठी मधलं नाव आहे ईडीचं. म्हणजे डायरेक्टरेट ऑफ एन्फोर्समेंट. आता ही जी ईडी आहे, कोणत्या गोष्टींवरती किंवा कोणत्या गुन्ह्यांवरती कारवाई करत असते? तर मनी लॉन्ड्रिंग, मनी लॉन्ड्रिंग आणि फॉरेन एक्सचेंज ऍक्ट ह्या दोन गुन्ह्यांवरती कारवाई करत असते मनी लॉन्ड्रिंग. आता मनी लॉन्ड्रिंग म्हणजे काय? की समजा एखादी व्यक्ती आहे, तो व्यक्ती कमवून कमवून किती पैसे कमवू शकतो, म्हणजे त्याचं इन्कम ऑफ सोर्स काय आहे? आणि काहीच इन्कम ऑफ सोर्स नसताना त्याच्याकडे हा पैसा कसा आला, अतिरिक्त पैसा कसा आला? जसे की सध्या बघा, तुम्ही जॅकलिन फर्नांडिस वरती कारवाई सुरू आहे, की तुमच्याकडे हा अतिरिक्त पैसा कुठून आलेला आहे? किंवा काही काही व्यक्तींकडे म्हणजे काही नसताना सुद्धा एक दोन दोन चार चार कोटींची त्यांच्याकडे गाडी असते, मग ही आलेली कुठून आहे नेमकी? यांच्यावरती कारवाई करत असते ईडी, मनी लॉन्ड्रिंग. आणि फॉरेन एक्सचेंज ऍक्ट म्हणजे काय? तर जे काही परकीय चलन आहे, परकीय चलन साठा असतो काही व्यक्तींकडे, हा तुमच्याकडे कुठून आलेला आहे? फॉरेन एक्सचेंज ऍक्ट ना 1999 चा हा कायदा आहे. ओके, म्हणजे फेमा अंतर्गत हा कायदा आहे. फेमा याच्या अंतर्गत येते फॉरेन एक्सचेंज ऍक्ट. हा कुठून आलेला आहे तुमच्याकडे? अतिरिक्त पैसा, बाहेरचा जो चलन आहे, परकीय चलन, यांच्यावरती, यांच्या उल्लंघनांच्या गुन्ह्यांचा तपास करणारी संस्था आहे. दिस इज कॉल्ड एज ईडी. पाहूया आता जे मोठे मोठे नेते आहे, सेलिब्रिटी आहे, ते ज्या ईडीला घाबरत असतात. आणखी नेमकी ईडी ती काय आहे? व्हॉट इज दिस एन्फोर्समेंट डायरेक्टरेट? अंमलबजावणी संचालनालय ईडी हे एक आर्थिक कायद्यांची अंमलबजावणी करणारी एजन्सी आणि भारतातील आर्थिक गुन्ह्यांविरुद्ध लढा देण्यासाठी जबाबदार असणारी आर्थिक गुप्तचर संस्था आहे. वेगवेगळ्या गुप्तचर संस्था आहे आपल्या भारताच्या, त्यामधली एक गुप्तचर संस्था ही आहे. हा महसूल विभाग अर्थ मंत्रालय भारत सरकारचा एक भाग आहे. तिथे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलं आहे. हे भारतीय महसूल सेवा, भारतीय कॉर्पोरेट कायदा सेवा,
भारतीय पोलीस सेवा आणि भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी तसेच त्यांच्या स्वतःच्या संवर्गातील पदोन्नती अधिकारी बनलेले आहे. त्याचे जे काही प्रमुख वगैरे आहे ते कोण आहे, IAS आहे, IPS आहे, IFS आहे, IRS आहे, हे जे काही अधिकारी आहे रिटायर वगैरे अधिकारी, हे यांचे अध्यक्ष वगैरे उपाध्यक्ष किंवा यांचे महासंचालक वगैरे असतात. विभागाची एकूण संख्या 2000 पेक्षा कमी अधिकारी आहेत, त्यापैकी सुमारे 2000 अधिकारी इतर संस्थांकडून प्रतिनियुक्तींवरून आले आहेत, तर ईडीचे स्वतःचे संवर्ग आहेत, ईडीचे स्वतःचे संवर्ग सुद्धा आहेत. सहाय्यक अंमलबजावणी अधिकारी ईडी केडरसाठी नियुक्त केले जातात. हे अधिकारी फक्त विभागीय कर्मचारी आहेत जी ईडी सेवा देतात. समजलं असं सगळ्यांना. नंतर AEO ना पदानुक्रमांच्या विविध स्तरांवर बढती दिली जाते आणि ते या लहान विभागाचे कणा आहेत. परदेशी विनिमय अधिनियम 1947, अन्वय विनिमय नियंत्रण कायद्यांच्या उल्लंघनांची पूर्तता करण्यासाठी आर्थिक कार्य विभागात जेव्हा 1 मे 1956 रोजी या संचालनालयाची उत्पत्ती झाली, तेव्हा 1957 मध्ये या युनिटचे नाव अंमलबजावणी संचालनालय म्हणून बदलण्यात आले. परंतु सध्या ईडी फॉर्ममध्ये आहे, चर्चेत आहे, याच्या आधी चर्चेत नव्हती. संजय कुमार मिश्रा माजी आयकर आयुक्त नवी दिल्ली यांची भारत सरकारच्या सचिव पदावर ईडी चीफ म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. संजय कुमार मिश्रा ईडीचे चीफ कोण आहे सध्या? संजय कुमार मिश्रा. चला पुढची माहिती घेऊ. एन्फोर्समेंट डायरेक्टरेट अंमलबजावणी संचालनालय याची स्थापना जी आहे मित्रांनो, 1 मे 1956 रोजी स्थापना. ही संस्था अर्थ मंत्रालयांतर्गत काम करते. बघितलं, मुख्यालय जे आहे, हेडक्वार्टर कार्यालय जे आहे ते दिल्लीमध्ये आहे. संचालक आहे याचे संजय कुमार मिश्रा, IRS, इंडियन फॉरेन सर्व्हिसेस, IRS, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेस, IRS, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेस. भारताच्या आर्थिक कायद्यांची अंमलबजावणी तसेच आर्थिक गुन्ह्यांचा बंदोबस्त करणे असा या संस्थेचा मुख्य उद्देश आहे. यासाठी ही संस्था पुढील 2 केंद्रीय कायद्यांची अंमलबजावणी करते. आपण बघितला फेमा, हा जो आहे बघा, फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट 1999 आणि प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट 2002 हा कायदा आहे. कायदे लक्षात ठेवा, यांच्यावरती प्रश्न येतील. नेक्स्ट, उद्देश काय आहे ईडीचा ते बघू आपण. नेमका उद्देश काय असतो ईडीचा? उद्देश भारत सरकारच्या 2 प्रमुख कायद्यांची अंमलबजावणी करणे हा अंमलबजावणी संचालनालयाचा प्रमुख उद्देश आहे. ते 2 कायदे तुम्हाला मी सांगितलेले आहे, त्यांचे म्हणजे काय करणं, अंमलबजावणी. हे 2 कायदे आहेत, परकीय विनिमय व्यवस्थापन अधिनियम 1999, अवैध मुद्रा रूपांतर प्रतिबंध 2002. ईडीची अंमलबजावणी संचालनालय अधिकृत वेबसाईट त्यांच्या इतर उद्दिष्टांची नावे सूचीबद्ध करते, जी प्रामुख्याने भारतातील सावकारी रोखण्यासाठी संबंधित आहे. खरं तर ही एक तपास यंत्रणा आहे, म्हणून सार्वजनिक डोमेनवर संपूर्ण माहिती पुरवणे जी GOI च्या नियमांच्या विरुद्ध आहे. म्हणजे त्यांच्या डोमेन वेबसाईट वरती संपूर्ण माहिती पुरवलेली नाही, कारण की ते उल्लंघन होईल या उद्देशाने ती माहिती पुरवलेली नसते. नंतर संघटना बघू, कोणती कोणती संघटना आहे. अंमलबजावणी संचालनालयाचे काम नवी दिल्ली येथील मुख्यालयातून चालते, हेडक्वार्टर मुख्यालय येथे आहे. अंमलबजावणी निर्देशक मुख्यालयाचे तसेच संचालनालयाचे प्रमुख आहेत. संचालनालयाची मुंबई, कोलकाता, दिल्ली, चंदीगड, चेन्नई, अहमदाबाद, बंगळूर, लखनौ, कोचीन, हैदराबाद येथे क्षेत्रीय कार्यालय आहेत, म्हणजे बाकीचे हे कार्यालय आहेत त्यांचे सब डिव्हिजन ऑफिस, जेथे विशेष निर्देशक अंमलबजावणी प्रमुख आहेत. याशिवाय इंदूर, आग्रा, श्रीनगर, जयपूर, वाराणसी, कालिकत, हैदराबाद, गुवाहाटी, पणजी येथे उपक्षेत्रीय कार्यालय आहेत, जिथे उपनिर्देशक अंमलबजावणी प्रमुख आहेत. म्हणजे संपूर्ण भारतभर, संपूर्ण इंडियामध्ये ईडी हे पसरलेलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी मुख्यालय, त्यानुसार काम चालू असत. विशेष न्यायालय बघू आपण, कोणते कोणते विशेष न्यायालय आहे ते. PMLA च्या कलम 4 अन्वये दंडनीय गुन्ह्यांच्या चाचणीसाठी केंद्र सरकार हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांशी सल्ला मसलत करून 1 किंवा अधिक सत्र न्यायालय विशेष न्यायालय म्हणून नियुक्त करते. कोर्टाला PMLA कोर्ट देखील म्हणतात. PMLA कोर्टाने मंजूर केलेल्या कोणत्याही उद्देशांविरुद्ध कोणतेही अपील थेट उच्च न्यायालयात दाखल केले जाऊ शकते. आता याचं प्रमुख कारण जे आहे,
किंवा प्रमुख प्रकरणे बघू आपण, कोणते कोणते प्रमुख प्रकरणे आहेत, प्रमुख प्रकरणे बघू कोणते कोणते आहेत ते. याच्यामध्ये रॉबर्ट वाड्रा तुम्हाला माहिती आहे, बेहिशोबी मालमत्ता त्यांच्याकडे आहे, मग ती बेहिशोबी मालमत्ता कोणती आहे याच्यासाठी हे प्रकरण आहे. नंतर विजय माल्या प्रकरण सगळ्यांना माहिती आहे, नीरव मोदी कर्ज प्रकरण आणि कार्ती चिदंबरम भ्रष्टाचार प्रकरण, हे जे काही प्रकरण आहे याच्यामध्ये हे प्रकरण आहे मुख्य प्रकरण. तर मित्रांनो, अपेक्षा आहे ईडीबद्दल जी काही महत्त्वाची महत्त्वाची माहिती दिलेली आहे ती तुम्हाला समजलेली असेल. टेस्ट सिरीज वगैरे आपले उपलब्ध आहे, लवकरच पुढचा व्हिडिओ बघितला जाईल. सगळ्यांनी व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघितला म्हणून सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. थँक्यू, थँक्यू, धन्यवाद, थँक्यू व्हेरी मच.